ह्या पर्सनॅलिटी ट्रेट्स आहेत. काही असुर आहेत, काही राक्षस आहेत, काही सर्पासारखे आहेत. असं नाही आहे की बघा आमच्या असं हल्ली जसं चालू आहे की आमच्या पूर्वजांनी सगळं विमान होती, तसं न करता पूर्वजांचे विचार काय होते. आई 10 मिनिटात आलो, पण 10 मिनिटाची 50 मिनिटं झालेली कळतात का तुला? नाही कळत. म्हणजे यू आर एंगेज्ड, यू आर एडिक्टेड, बिकॉज यू हॅव लॉस्ट सेन्स ऑफ टाईम. ब्रिटिशांचं राज्य संपलं, पण आता नवीन राज्य आलं आपल्यावर, अँड वी आर बिंग एन्स्लेव्ड. आपण गुलाम झालो. वॉट वी पुट इन द स्टमक, वी आर सो कन्सर्न की फास्टिंग करा, अमुक करा, 12 तासांनी खा, वॉट एव्हर. बट आर वी अवेअर वॉट वी आर पुटिंग इन आवर ओन हेड? त्या लोकांनी सांगितलं की आमचं पेन 25% कमी झालं आहे, बट वी आर नॉट सफरिंग एनी मोर. आम्ही त्यांना म्हणतो की यू आर मंक हू हॅज नॉट सोल्ड फिरायला. बोर्डम इज व्हेरी गुड. बोर्डम इज पार्ट ऑफ लाईफ. की बोर्डम आपल्याला सहन करता आला पाहिजे. झाडाला मिठी मारायची आणि आरडाओरडा करायचा की मला झाड सोडत नाही. झाड कसं सोडेल तुला? झाडाने धरलेलंच नाही आहे, तू जाऊन पकडलंयस ना. वॅक्सिनेशन नंतर मोठा बदल, क्रांतिकारी बदल कोणता असेल तर ते माइंडफुल मेडिटेशन. दुसऱ्या भागात तुमचं खूप स्वागत आहे. जर तुम्ही पहिला भाग बघितला नसेल तर प्रथम पहिला भाग बघा आणि मग हा दुसरा भाग बघा, तर तुम्हाला ते संदर्भ खूप छान लागतील. पहिल्या भागाची लिंक ही खाली दिलेली आहे. तर चला, या मनाच्या अथांग सागरात आपण सर्व बुडी मारूया. आता हे 3 गुण आहेत, 3 दोष आहेत आणि आता तुम्ही थोडंसं आपण त्या आयुर्वेदिक कॉन्सेप्टमध्ये शिरलोय. मग कमिंग बॅक टू व्हॉट वी स्टार्टेड, ह्याच्यामुळे आपले पर्सनॅलिटी ट्रेट्स ठरतात का? आणि परत त्याचं रिलेशन हे मानसिक नैराश्य म्हणा किंवा वॉट त्याच्याशी आहे का? कारण हे नाऊ वी आर गोइंग टुवर्ड्स कशी बनते पर्सनॅलिटी. बरोबर. आता हे अजूनही फिलॉसॉफीच आहे. अच्छा. अजूनही फिलॉसॉफीच आहे. आता खूप त्याच्यामध्ये बदल व्हायला लागलेत. म्हणजे गंमतशीर आहे की माझ्या परिचयाचे एक डच गृहस्थ आहेत, प्रोफेसर ऑफ सायकॉलॉजी. ते भारतात आले इंडियन सायकॉलॉजी शिकायला, आणि त्यांना एकही विद्यापीठ आढळलं नाही की जिथे इंडियन सायकॉलॉजी शिकवली जाते, म्हणजे ही फिलॉसॉफी शिकवली जाते अशा प्रकारे. त्यांनी एक डिक्लेरेशन केले, नोन ॲज पॉंडिचेरी डॉक्युमेंट. पॉंडिचेरीला आहेत सगळं ते. आणि त्यांनी म्हटलं की आता इंडियन सायकॉलॉजीचा पण अभ्यास करूया. गेले 25-30 वर्ष चालू आहे. काही लोकांनी अतिशय चांगलं काम केलेलं. आनंद परांजपे म्हणून आहेत, अत्यंत विद्वत्तापूर्ण त्यांचं लेखन आहे. आणि त्यांनी असंच म्हटलं आहे की वेस्टर्न सायकॉलॉजी आणि इंडियन सायकॉलॉजी आपण कम्पॅरिझन करूया नको. हे काय आधी बघूया ना, कशाला हे बरं का ते बरं. लोकांचं लगेच सुरू झालं, बघा आमच्याकडे असं आहे, आमच्याकडे तसं आहे, त्यांच्याकडे तसंच आहे, आमच्याकडे असंच आहे. ते त्यांनी सांगितलं की लेट्स पुट अ स्टॉप टू इट अँड लेट्स पहिले समजून घेऊया काय आहे ते. आणि मग त्या अभ्यासातनं वेगवेगळ्या गोष्टी बाहेर पडल्या. आता त्याच्यावरती ग्रंथ लिहिले जात आहेत, पेपर्स आहेत. पर्सनॅलिटी कशी आहे त्याला डिक्लेअर करू का? करा. आता तुम्ही आलेले आहात आणि आपण एवढं सगळं. माझी बकेट लिस्टमध्ये इंडिक पर्सनॅलिटी नावाचं पुस्तक आहे. बर. इंडिक पर्सनॅलिटी म्हणजे आता हे गुण आहेत ना, पण त्रिगुण आहेत. या गुणाप्रमाणे जसे पर्सनॅलिटीचे फॅक्टर्स आपण शोधून काढतो वेस्टर्न सायकॉलॉजीमधले, तसे आपल्याला शोधता येतील का? तसं आपल्याला मिळेल का? असे त्रिगुण आपल्याला टाईप करता येतील का? किंवा त्याचं पर्सेंटेज काढता येईल का? आणि ते डेव्हलप करता येईल का? याला पहिली गोष्ट पाहिजे, इनफ त्याच्याकरता टेस्टिंग मटेरियल पाहिजे. आणि खूप चांगलं काम IIT दिल्लीमध्ये चालू आहे, सायकॉलॉजी डिपार्टमेंटमध्ये. दे आर डेव्हलपिंग दीज क्वेश्चनेअर्स की ज्याच्यामुळे आपल्याला ही इंडिक पर्सनॅलिटी आयडेंटिफाय करता येईल का. आणि मग त्यांनी त्या काळामध्ये त्यांना समजेल असं पर्सनॅलिटीचे टाईप केले. ते खूप गमतीशीर आहेत. म्हणजे गमतीशीर अशा अर्थाने की आपल्याला परिचित काय आहेत की हा पॅरानॉइड आहे, हा एक्स्ट्रावर्ट आहे, हा इंट्रॉवर्ट आहे, हा काय पटकन जजमेंट पास करतो, हा काय परसिव्हर आहे. अशा वेगळ्या खूप खूप प्रकारच्या वेस्टर्न सायकॉलॉजीमध्ये आहेत. ओके. आणि मग त्याप्रमाणे त्यांनी अभ्यास केला. आणि मी तिला जवळजवळ 100-1 वर्ष याचा अभ्यास चाललेला आहे. ओरिजिनल कार्ल युंगने एक्स्ट्रावर्ट इंट्रोवर्टच सुरुवातीला काढलं आणि नंतर मग बऱ्याच गोष्टी सुरू केल्या. तर त्यांनी त्यांच्या समोर ते दिसत होतं त्याप्रमाणे त्यांच्या पर्सनॅलिटीज ठरवल्या. त्या कोणत्या आहेत? मला ऐकायला नक्की आवडेल. ओके. एक्साइटिंग आहे. तर त्याने म्हटलं की काही पर्सनॅलिटीज आहेत की त्या आर्ष आहेत.
आर्ष म्हणजे ऋषीवरनं आर्ष, जे ऋषीसारखे वावरतात ते, म्हणजे त्याग केलेला आहे, जे ज्ञानमार्गाने जगण्याचा प्रयत्न करत असतात, म्हणजे सत्वगुण त्यांच्यात जास्त आहेत. नंतर त्यांनी म्हटलं की काही ऐंद्रिय आहेत, म्हणजे जे फक्त सेन्सेसवर जगत असतात, म्हणजे आपल्याला मिळणारं सुखलोलुप. प्लेजर, सुखलोलूप आहेत. दे आर मोर लाईक रजोगुणी आहेत, बिकॉज दे आर व्हेरी पॅशनेट. सो दे आर ऐंद्रिय. नंतर काही आहेत त्यांनी म्हटलं की दे आर ए वरुण आहेत ते, म्हणजे जरा सोबर असतात ते, म्हणजे त्यांना आपल्याला वारा दिसत नाही ना, पण तेव्हा ते सोबर असतात, इकडे तिकडे त्यांची सतत हालचाल चालू असते. बॅलन्स नाही, किंवा त्याचं फ्लोईंग असतात रादर दॅन बॅलन्स. नंतर काही त्यांनी कुबेरासारखे असतात असं म्हटलं, त्यांच्याकडे खूप पैसे असतात आणि ते ऐशोआरामात राहू इच्छितात. हे अशा पुष्कळ personality गोष्टी traits केल्यात. आहेत. ह्या पर्सनॅलिटी ट्रेट्स आहेत. काही असुर आहेत, काही राक्षस आहेत, काही सर्पासारखे आहेत. म्हणजे त्यांना जे अवतीभोवती जी मायथॉलॉजी होती किंवा जे काही त्यांना दिसत होतं त्या काळामध्ये 1000-1500 वर्षापूर्वी, त्याप्रमाणे त्यांनी माणसांचं क्लासिफिकेशन हे कोणी केलं. केलं? हे आपल्याकडे अपौरुषेय आहे, म्हणजे लिखित स्वरूपात आहे, श्रुतिस्मृती स्वरूपात आहे. आणि तर नाव यू आर ब्रिंगिंग इट आता ते आपल्याला आणलं पाहिजे, हां. हे आपल्याला ट्रान्सलेट करता आलं पाहिजे आणि रिलेट करता आलं पाहिजे डिसऑर्डरशी आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी. असं वाटतं की ते समजून घेऊया. पण तुम्हाला नवल वाटेल की अशा प्रकारे पर्सनॅलिटी असते आणि तिचा अशा प्रकारे अभ्यास करता येतो, हे बुद्धापासून सुरू आहे. बुद्धांनी पर्सनॅलिटीच्या म्हणजे किती प्रकारे पर्सनॅलिटीचं वर्गीकरण करता येतं, अशा 12 वर्गीकरणाच्या पद्धती शिवून काढल्या. बर आणि त्याप्रमाणे त्यांनी पर्सनॅलिटीचं डेफिनेशन केलं. आता काय आहे की हे कॉन्ट्रोवर्शियल आहे खूप, कारण मुळात बुद्धिस्ट तत्त्वज्ञानामध्ये इट इज 3 मुख्य गोष्टी आहेत: अनत्त, दुःख आणि अनिच्य. तर दुःख म्हणजे काय ते आपल्याला कळतं. अनिच्य म्हणजे इम्परमनन्स, काही टिकत नाही, असं टेम्पररीनेस. आणि अनत्त, मग जर आपल्याला जाणवणाऱ्या संवेदना जर सातत्याने बदलत असतील तर त्याचा कॉम्पोजिट असणारा स्व तरी कसा परमनंट असू शकेल. म्हणून त्यांनी त्याला अनत्त म्हटलं. लोक त्याला चुकून अनात्मा म्हणतात, पण ते अनत्त म्हणजे सेल्फ नसतो. मग अनुभव घेणारा कोण? तर मग एक सॉर्ट ऑफ एक आपण म्हणूया साक्षीत्व असलेला एक सेल्फ म्हणूया, की जो पण रिलेटिव्ह आहे. मग त्याचं क्लासिफिकेशन केलं. तर खूप प्रकांड पंडित असा ग्रंथ आहे. आणि गंमत सांगतो, मी खूप शोधत होतो कारण पटकन मिळत नाही. तर मला तो कुठच्या तरी एका लायब्ररीमध्ये मिळाला, म्हणजे नेटवर नाही मिळाला. ते पुस्तक जगामध्ये फक्त 42 लोकांनी वाचलेलं. 42 लोकांनी ते बॉरो केलं होतं पुस्तक. येतं ना आपल्याला PDF, त्याच्यामध्ये ते लायब्ररीमध्ये पण शेवटी कार्ड असतं ना, किती लोकांनी किती. ओनली रेड बाय 42. पण म्हणजे हा रिसर्च इन प्रोग्रेस आहे की याने आपण अभ्यास करू शकतो का. म्हणजे आपल्याला असं नाही आहे की बघा आमच्या हल्ली जसं चालू आहे की आमच्या पूर्वजांनी सगळं विमान होती, तसं न करता पूर्वजांचे विचार काय होते ना, त्याच्या मागची भूमिका काय होती, त्याच्या मागे काय त्यांनी विचार करून मांडलं होतं, हे तर बघायला पाहिजे. पण डॉक्टर, हा एक एन्शंट विजडम होता, पण हां शेकडो वर्षापूर्वीचा. पण आजकालची परिस्थिती इतकी बदलली, लाईफ इतकं फास्ट झालेलं आहे की बरोबर आहे. आपण त्या विजडम आता अप्लाय करू शकतो का? गुड क्वेश्चन. यू आर आस्किंग ब्युटिफुल क्वेश्चन्स. नाही, खरंच प्रश्न आहे. आता आय टेल यू, या सगळ्याची गोष्टीची सुरुवात साधारण 60s मध्ये झाली. हेच प्रश्न होते एक्झॅक्टली. एन्शंट विजडम, ते थोडं इंटरेस्टिंग त्याची हिस्ट्री आहे. ती अशी आहे की 60s, यू रिमेंबर द टाईम वॉज असं काउंटर कल्चरचा होता तो, हिप्पीज आणि असं तसं. ते खूप अमेरिकेतला खूप मोठा अकॅडमिया हा दॅट वॉज लगेन पोस्ट सेकंड वर्ल्ड वॉर. सो इट्स अ डिफरंट काइंड ऑफ माहोल कम्युनिटीमधला. ते पुष्कळ लोक पूर्वेकडे आले, म्हणजे भारत, तिबेट, नेपाळ, श्रीलंका, इंडोनेशिया,
अशा ब्रह्मदेश अशा ठिकाणी आले आणि त्यांनी बुद्धिस्ट विचारांचा अभ्यास सुरुवात केली. याची सुरुवात खरं झाली एंड ऑफ 1800 जवळजवळ. रिस डेव्हिस नावाचं एक दाम्पत्य होतं. त्यांनी पालीचं पहिल्यांदी इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट केलं आणि मग ते सडनली ते ओपन झालं सगळ्या लोकांना, जगाला. तर पण पाली अभ्यास करणारे फार थोडे लोक होते. आपल्याकडे दुर्गाबाई भागवत होत्या हो. आणि आपली जी गाणी प्रसिद्ध आहेत ना, भारतांबेंची प्रसिद्ध गाणी ना, जन पळभर म्हणतील हाय, हाय, हाय. ते सुद्धा पालीचे अभ्यासक होते. तर पालीचा अभ्यास त्यामध्ये कमी झाला. तर अनेक वर्ष आपण विसरून गेलो होतो. तर त्यांनी रिवाईव्ह केलं आणि अभ्यास करायला सुरुवात केली. आणि मग त्यांना लक्षात आलं की बुद्धांनी बरंच काही शोधून काढलं आहे. 4 आर्य सत्य. आणि पहिले दुःख हा शब्दाचा त्यांना अर्थ लक्षात आला की दुःख म्हणजे मनात सामावलेलं दुःख म्हणजे आकाश. ख मध्ये सामावलेलं काय आहे तर दू म्हणजे काहीतरी वाईट. दुःख या शब्दाचा मुळात अर्थ त्यांनी त्याची फोड केली. सुख जे मनात सु आहे ते सुख. आणि त्यांच्या लक्षात आलं की हा त्यांनी अभ्यास करायला सुरुवात केली आणि त्यांनी सांगितलं की 2 गोष्टींचा तुम्ही विचार करायला पाहिजे. एक म्हणजे प्रत्यक्ष दुःख म्हणजे काय तर माझा समजा हाताला लागलं, चाकू लागला, सुरी लागली काय, की मला देर इज पेन हिअर, राईट. रक्त वाहतं वगैरे आपल्याला सगळे शिकवतात. दॅट इज पेन. पण बियॉन्ड दॅट देर इज समथिंग मोर टू इट. म्हणजे त्यांनी असं म्हटलं, म्हणजे बुद्धांनी असं म्हटलं की एक टू ॲरो थिअरी मांडली. म्हणजे एक ॲरो लागतो त्याचं दुःख असतं. पण मला ॲरो का लागला, मलाच का लागला, आत्ताच का लागला, याने माझं काय नुकसान होणार, माझं भवितव्य काय होणार आहे, यामुळे माझं काय होणार आहे. दिस इज नॉट द पेन, दिस इज रिॲक्शन टू पेन. म्हणून त्याला दुःख आणि सफरिंग असे 2 वेगळे आपण मराठीमध्ये दुःख आणि यातना असं आपण म्हणूया. यातना माझ्या मनाला होतात आपण म्हणतो, माझ्या मनाला यातना होतात. तसं ते शिकून गेले. खूप मोठी स्टोरी आहे पण थोडक्यात सांगतो. शिकून गेले आणि मग अमेरिकेत गेल्यानंतर मेडिटेशन वगैरे शिकवायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये एक अत्यंत महत्त्वाची स्टेप होती कॉल्ड माइंडफुल मेडिटेशन. तर ती त्यांनी शिकवायला सुरुवात केल्यानंतर त्या लोकांनी सांगितलं, दिस मॅसेच्युसेट्समधली गोष्ट आहे. जॉन कबॅटझिन म्हणून होते, ते पण असेच बुद्धिस्ट वाङ्मय शिकून आलेले होते. त्यांना सांगितलं की तुम्ही बघा बघू काय या लोकांना मदत करू शकता. आणि हे कोण होते, ऑल वेअर दुःखित, म्हणजे ज्यांना दुःख होतं प्रत्यक्ष, जे कॅन्सरचं दुःख होतं, आर्थरायटिक प्रॉब्लेम होता, की काहीतरी दगडधोंडे काय शारीरिक त्रास होता त्यांना आणि त्यांना काही उपचार सापडत नव्हते. आणि त्यांनी आपण म्हणतो की हात टेकले बुवा यांच्यापुढे, अशी माणसं होती. त्यांना म्हणाले की ते यांना तुम्ही काय मदत करू शकता का, आम्ही रिअली थ्रोन टू द वुल्व्स असं केलं. मग ते म्हणाले की आम्ही प्रयत्न करतो. आणि त्यांनी 8 आठवड्याचा एक प्रोग्राम तयार केला, नोन ॲज माइंडफुलनेस बेस्ड स्ट्रेस रिडक्शन फॉर पीपल हू सफर्ड, हू हॅड पेन. आणि त्या लोकांनी त्याच्यामध्ये थोडी योगासनं होती, पण मेडिटेशन वॉज प्रायमरी इन दॅट. मेडिटेशनमध्ये प्रायमरी काय होतं तर दुःखाचं मगाशी म्हटलं ना, ते अनिश्चत्व, म्हणजे ते इम्परमनंट स्टेट ऑफ इमर्जंट फिनोमिना इन द माइंड. आता मी सांगतो. तर ते त्यांनी मुख्यतः शिकवलं माइंडफुलनेस. आणि 8 आठवड्यांनी त्या लोकांना परत बोलवलं. आपल्याकडे कंट्रोल ट्रायल वगैरे असतात तशाच टाईपचं. मग त्या लोकांनी सांगितलं की आमचं पेन 25% कमी झालं आहे, बट वी आर नॉट सफरिंग एनीमोर. आमच्या जीवाची घालमेल होत होती, आम्ही चिडचिडे झालो होतो, आम्ही हे दुखतंय हे सोडून काही दिवसभर बोलतच नव्हतो. ते आमचं खूप कमी झालं. आमच्या बरोबरची लोक म्हणतात की अरे तू बरा दिसतोस आजकाल. सो तेव्हा लक्षात आलं की देर इज समथिंग कॉल्ड पेन अँड देर इज समथिंग कॉल्ड सफरिंग. अँड व्हॉट वी नीड टू वर्क ऑन इज सफरिंग ॲज वेल ॲज पेन. म्हणजे आपल्याला जर अरे तुला झालं तर टाके वगैरे काही घालायला नको, तुझी रिॲक्शन आहे फक्त, असं नाही. तुला करायला लागणारच, ट्रीटमेंट करायला लागणारच, पण हाऊ यू रिॲक्ट टू इट इज ॲज इम्पॉर्टंट ॲज द पेन. आणि मग इट वॉज 1979 तेव्हा त्यांनी हा पेपर लिहिला आणि लगेच हलचल मच गई. आणि त्याच्यातनं त्यांनी माइंडफुलनेस इज अ
प्रॉमिनंट अल्टरनेटिव्ह ट्रीटमेंट असं म्हणायला सुरुवात केली. टू द एक्सटेंट अनेक पेपर्स आहेत की ज्याच्यामध्ये विदाउट मेडिकेशन दे वे ट्रीटेड विथ ओनली विथ माइंडफुलनेस अँड दे शूड सम रिकव्हरी. फक्त ते सेकंड एपिसोडमध्ये जास्त आढळून आलं. म्हणजे रिपीटेड डिप्रेशन आहे त्यांना माइंडफुलनेस सीम टू बी व्हेरी इफेक्टिव्ह टूल. आणि मग त्याचा खूप प्रसार झाला, खूप लोक त्याच्याशी बोलायला लागले, चर्चा व्हायला लागली. अमेरिकेतलं टिपिकल म्हणजे टाईमनी त्याच्यावरती आपली एक कव्हर स्टोरी केली, म्हणजे समजावं की लोकांपर्यंत पोचलं आहे ते. सो टाईमनी स्टोरी केली आणि पुष्कळच ठिकाणी ते ॲक्सेप्ट झालं. आणि मग खूप वेगवेगळे लोक शिकवायला गुगलमध्ये अमुक सगळ्या कॉर्पोरेट्समध्ये त्यांनी माइंडफुलनेसचे फ्री द्यायला सुरुवात केली. गुगलमधल्या एका माणसाने तर आपलं मिशन तयार केलं त्याला. तो शिकवतो सगळ्या ठिकाणी जाऊन. सर्च इनसाइड युअर सेल्फ म्हणून त्याचं पुस्तक आहे. तर ते सुरुवात केल्यानंतर मग खूप मोठ्या प्रमाणात या एक उचल खाल्ली. आपण म्हणतो ना की अचानकच वेगळ्या प्रकारे आपण आजाराकडे माणसांकडे पाहू शकतो असा दृष्टिकोन बदलला. आणि त्यांनी म्हटलं की वॅक्सिनेशन नंतर मोठा बदल, क्रांतिकारी बदल कोणता असेल तर ते माइंडफुल मेडिटेशन आहे असं त्यांनी म्हटलं. कारण म्हणजे व्हॅक्सिनेशन जसं प्रिव्हेंटिव्ह झालं तसं मेडिटेशन कारण एक मेडिसिन नाही म्हणजे साईड इफेक्ट नाहीत. मेडिसिन पाहिजे म्हणजे तुम्हाला तयार केलेले डॉक्टर्स पाहिजे, डिस्पेन्सिंग पाहिजे, फार्मा पाहिजे, अमुक थमुक सगळं. वेल दिस कॅन बी टॉट बाय एनी वन. म्हणजे विशिष्ट प्रकारचं ट्रेनिंग देऊन तुम्ही करू शकता. आणि मग माइंडफुलनेस मेडिटेशन बिकेम अ बिग थिंग. गंमत अशी आहे की ब्रिटनच्या पार्लमेंटनी 2005 साली, आता आपण 24मध्ये आहोत, 2005 साली माइंडफुलनेस हे काय आहे का याच्यात ते सत्य असं ते कसे असतात लोक माहिती आहे ना की काहीतरी इस्टन आहे चाळे. तर त्यांनी सगळ्या पार्लमेंटल्या लोकांची ऑल पार्टी पार्लमेंटरियनची एक कमिशन बसवलं आणि सांगितलं की तुम्ही तपासून काढा आहे. आणि त्यांनी अगदी निस्संदिग्ध शब्दात निर्वाळा दिला की इट इज अ इफेक्टिव्ह वे ऑफ रिचिंग आउट टू पीपल सो दॅट दे विल लिव्ह मोर पर्पजफुल लाईफ. पर्पजफुल लाईफ बिकॉज दे विल बी फ्री फ्रॉम द पेन, द डिसऑर्डर अँड कन्फ्युजन. म्हणून मग ते प्रिझन्समध्ये आपल्याकडे पण या बेदी मॅडमनी केलं होतं तिहारमध्ये, अजूनही चालू आहे. ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये ते पोस्ट ट्रॉमॅटिक स्ट्रेस डिसऑर्डरमध्ये मी मगाशी म्हटलं ना अफगाणिस्तानमधले आलेले लोक, सो त्या लोकांवरती करायला सुरुवात केली. सो इट बिकेम अ काइंड ऑफ अ हलचल. आणि आय एम हॅपी दॅट आय had an opportunity to talk about it and learn from my teacher. माझे टीचर पण डच आहेत आणि ते श्रीलंकेला राहतात. 40-45 वर्ष ते राहत आहेत तिकडे. आणि मेडिटेशन आणि धम्म टॉक त्यांच्या भाषेत धम्म टॉक देत असतात, ते प्रवचनं देत असतात, सगळ्या जगभर फिरत असतात. आणि मी त्याच्या संयोगाने त्यांच्या संपर्कात आलो. म्हटलं मला शिकायचं आहे. तोपर्यंत मी विपश्यना वगैरे सगळं झालं होतं. मग ते म्हणाले की कसं काय शिकवणार मी तुला, माझे तर काय लेक्चर जास्त करून श्रीलंकेतच असतात कारण ते बऱ्याच भाषा बोलतात. श्रीलंकन भाषा, सिंहली भाषा सहज बोलतात. म्हटलं मला ते काही कळणार नाही. पण मग ते म्हणाले की असं कर तू, आपण विल गो बॅक आणि आपण गुरुकुल करूया, तू माझ्याकडे येऊन राहा. मग असं राहिलो मी त्यांच्याकडे 15-20 दिवस राहिलो. परत भेटत राहिलो. त्यांच्याकडे राहायचं म्हणजे काय, त्यांच्याकडे किचन नसतं भिक्षूकडे, त्यामुळे त्यांना रोज दाणं मिळतं, जे आणून देतात जेवण त्यांना. ते जेवण असायचं, रात्रीचं जेवण नसायचं. असं साधना आहे ती. आणि मग त्यांच्यावर राहून मग इट्स लाईक 24 अवर्स आम्ही तेच बोलत होतो, तीच चर्चा चालली होती, स्वतःचे अनुभव. आणि देन फायनली मी त्यांना विचारलं, तर मी काय असं म्हणत नाही की मला कळलं आहे, पण कळू शकेल असं वाटतंय. मग ते म्हणाले की तू शिकू शकेन का मी. मग त्यांनी मला त्यांच्या ग्रुपला शिकवायला दिलं. हो, खूप छान. म्हणजे आपल्याला मिळालेलं पण दुसऱ्यांना देता आलं पाहिजे. आणि मग त्यांनी सांगितलं की तू कल्याण मित्र आहेस. बुद्धिस्ट फिलॉसॉफीमध्ये कल्याण मित्र म्हणजे कल्पना आहे की जो लोककल्याणासाठी. आणि तू तसा आहेस. म्हटलं तर काय म्हणू मग.
ते म्हणाले, तू स्वतःला तुझं नाव सुगत आचार्य असं आहे. अच्छा, तुमचं नाव बदललं. हां, म्हणजे तेवढ्यापुरतं. हां. सुगत आचार्य. तर सुगत काय? तर सुगत म्हणजे तथागत हे बुद्धांचं नाव आहे. जेव्हा ते शिकवतात, हं, हं, हं. तेव्हा त्यांना तथागत म्हणतात. म्हणजे सगळ्या जातक कथामध्ये आहे. त्यांना तथागत असं म्हणतात. आणि शास्ता म्हणतात. बिकॉज इज रिअली रुलिंग द पीपल. तर तथागत त्यांचं एक नाव सुगत असं पण आहे. अरे वाह! कृपा आहे खूप छान, म्हणून खूप मला छान. नाव मिळालं सुगत मलाही असं. माहीत नव्हतं, हां. म्हणजे आज इतक्या वर्षांनी मला हे हो. कळलं. म्हणून ते सुगत आचार्य म्हणून अ, मला त्यांनी नाव दिलं. एक छोटीशी भेट दिली. शाल घातली अंगावर. वन ऑफ वाह! द क्या बात! मोस्ट ट्रान्सफॉर्मेशन माझ्या माझ्या आयुष्यात झालेलं म्हणजे ह्यूज, त्यांचा ह्यूज मोमेंट. सहवास आणि अगदी प्रचंड. आणि ते अजिबात सिरियस नाही आहेत. एक्स्ट्रीमली ह्युमरस, एक्स्ट्रीमली विटी. मजा येते त्यांच्याबरोबर. म्हणजे जस्ट छान. इतकं मुक्तपणे एखादा माणूस जगू शकतो आणि इतकं त्यांच्या आयुष्यात इतकी माणसं येतात. म्हणजे त्यांना कोलंबोला चालणं म्हणजे सतत पाया पडत असतात लोक आपले. असं त्यांना होत फारच असतं. सुंदर. पण आणि खूप अशांच्या खूप सुंदर सहवासात येणं सहवासात तिकडे भाग्यच मी लागतं, नाही राहिलो का? त्यांच्याबरोबर. तेच, म्हणजे भाग्यच लागतं खूप अगदी मोठं. ॲब्सोल्युटली. आय एम रिअली लकी की मला ते भेटले. आणि खूप छान. त्यांचं नाव ओलांद आनंद असं आहे. ओलांद ओलांद आनंद. आनंद. ओलांद म्हणजे काय, तर हॉलंडचे म्हणून ओलांद. ओह! अच्छा, अच्छा. तेवढंच. ओलांद आनंद. ओलांद आनंद. सो आनंद ही नाव इज आहे इन ते. ऑलवेज अ स्टेट ऑफ ब्लिस. इज इन अ ब्लिसफुल स्टेट. आणि छान आहे त्यांचं. कोलंबोला त्यांचा पॅगोडा मेडिटेशन सेंटर म्हणून आहे. अरे वाह! आणि खूप सुंदर अशी जुनी एक कुटी आहे. त्या कुटीच म्हणतात त्याला. छान आहे एकदम. आणि जवळ मेडिटेशन हॉल बांधलेला आहे त्याने. ते शिकवत असतात. सततच शिकवत असतात. आम्ही त्यांना म्हणतो की यू आर मंक हू हॅज नॉट सोल्ड फेरारी. इतक्या ठिकाणी जात असतात ते. पण ते मला दुसरं काय, हेच माझं काम आहे ना. जिथे बोलवतील तिथे शिकवायचं. शिकवायचं जाऊन. तर मी जातो. त्यामुळे मी भाषा शिकलो. डच येते, फ्रेंच येते, इटालियन येते, थोडी थोडी मोडकं तोडकं चायनीज येतं, तैवानीज येतं, सिंहली येतं, थोडं थोडं हिंदी पण छान, छान. शिकले आहेत. आणि भारतामध्ये खूप वर्ष तर राहिले होते, हम्म. म्हणजे श्रीलंकेला जाण्यापूर्वी. आणि सगळ्या भारतातल्या म्हणजे विनोबांना भेटले होते, हो, ओशोना भेटले होते. सो असे फिरत फिरत ते खूप छान. फायनली तिकडे श्रीलंकेला, आता हेज मेड इज होम. एक सुंदर. एक वेगळा अनुभव मला मिळाला म्हणजे त्यांच्याबरोबर असतो. पूर्ण आणि फील लाईफ ब्लेस्ड. या लाईफ ट्रान्सफॉर्मिंग ट्रान्सफॉर्मिंग एक्सपिरियन्स. रिअली. सध्या डॉक्टर, मग तुमच्याकडे म्हणजे करोनानंतर तुम्ही ऑनलाईन, मला माहिती आहे, खूप हे करता, पण तरुणांमध्ये सध्या हे डिप्रेशनचं जास्त प्रमाण दिसतंय. तर ते म्हणजे कमिंग बॅक टू अगेन या दिस, की ते म्हणजे त्याच्यावर काहीतरी करेक्टिव्ह, प्रिव्हेंटिव्ह व्हायला हवं. आणि ते ओळखायचं कसं? कारण मुलं काय करतात मग, त्यांना कळतं किंवा नाही कळत, आणि मग ते चुकीच्या बरोबर. याला मार्गावर जातात, कंटिन्यू सोशल मीडिया करेक्ट किंवा असं. करेक्ट. मग अशा वेळेला आई-वडिलांनी काय केलं पाहिजे, किंवा त्यांनी सुद्धा लांब राहत असतात मुलं कधी-कधी या या एकटी. 2-3 गोष्टी आपण त्या मुलांनी लक्षात घेतल्या पाहिजेत. एक पहिलं म्हणजे आपल्याला त्रास होतो तो कितपत सिरियस आहे ते आपल्याला हं, कळलं पाहिजे. हं, त्याच्याकरता फक्त 4 गोष्टी असतात. त्याची उत्तर आपल्याला देता आली पाहिजेत. हं. आणि तो स्वाध्याय आहे. बरं. स्वाध्याय म्हणजे स्वतःहून अभ्यास स्वतःहून करायचा, करायचं. ॲटलिस्ट 15 दिवस तरी. हं, हं. ते म्हणजे तुम्हाला जर डिप्रेस्ड वाटत असेल, हं. तर ते किती इंटेन्सली वाटतंय. बरं. म्हणजे किती तीव्रता आहे त्याची. म्हणजे अगदी असं मरून जावं असं वाटतंय, की पासिंग डिप्रेस्ड वाटतंय. म्हणजे सकाळी ठीक असतं, संध्याकाळी कंटाळा येतो, सकाळी बरं वाटतं ते संध्याकाळी बरं वाटतं, असं हं, अशा टाईपचं आहे का, की इंटेन्सिटी म्हणजे आपली आपणच तुम्ही तयार करा 1, 2, 3, 4. हं. आपल्याला म्हणतो ना तसं 1+4+ असं तुम्ही तयार करा रँडम. पण तुमचं तुम्ही तयार करा तुमच्या स्वतःच्या अनुभवाप्रमाणे. पाहिजे तर आणखी कोणाला तरी विचारा, म्हणजे फॅमिलीला पण विश्वासात घ्या आणि सांगा की बघ, आय एम ट्राईंग टू रेट माय सेल्फ. सो यू अंडरस्टँड द इंटेन्सिटी ऑफ युअर इमोशन्स. हं, म्हणजे थोडी, मध्यम, जास्त असं आपण करू शकतो. हं. हा पहिली स्टेप झाली. दुसरी, किती फ्रिक्वेंटली वाटतं. म्हणजे मला अँझायटी वाटते किंवा डिप्रेस्ड वाटतं, अँझायटी जास्त, ती मला कधीतरीच वाटते की रोजच वाटते, हं. दिवसातनं 4-5 वेळेला वाटते. त्याची एक फ्रिक्वेन्सी आपल्याला मिळते. तिसरा पॉईंट असतो तो ड्युरेशनचा. म्हणजे एकदा मला वाटायला लागल्यानंतर किती काळ टिकतं. म्हणजे माझा अख्खा दिवसच त्याच्यात जातो.
हे ब्रेकच नाही. होल डे आय एम अपसेट. म्हणजे इट्स लाईक ऑल माय वेकिंग अवर्स, की कोणाशी तरी बोललं तर त्याला बरं वाटतं, मग परत त्रास व्हायला लागतो. मला त्याची फ्रिक्वेन्सी मेजर करता येते. आणखीन चौथा फॅक्टर म्हणजे हे कशामुळे झालं असं वाटतं. इज दर एनी ऑब्व्हियस रिझन की तुला वाटतं की अरे मला अशी अपेक्षा होती, काय नोकरी नाही मिळाली, काय परीक्षेत कमी वाटेल, काय असेल ते, ब्रेकअप झाला, काय असेल ते काही ट्रिगर आहे की काही ट्रिगर नसताना सुरू झाले, ऑन इट्स ओन झालं आहे का. असा जर त्यांनी अभ्यास केला तर एकदा त्यांना एक टच बेस मिळतो की अरे दिस इज वेअर आय स्टँड. आणि तुम्ही थोडं 15 दिवस जरी फॉलोअप केलात ना तर तुमच्या लक्षात येतं की आय एम चेंजिंग, गेटिंग वर्स ऑर गेटिंग बेटर. आता हे ठरवायचं कसं, तर एक फॅक्टर त्यातला खूप महत्त्वाचा असतो, ते म्हणजे हे सिम्टमेटॉलॉजी आपण म्हटली. दुसरा त्याचा फॅक्टर असतो की माझं रोजचं आयुष्य डिसरप्ट होतं आहे का. त्याच्याकरता 4-5 फॅक्टर आपण जरूर बघतो. एक म्हणजे माझं कॉन्सन्ट्रेशन आणि फोकस राहतो. मी काम करता करता तंद्रीत गेलो आणि अर्धा तास मी वाचतोय पण काही एक कळलेलंच नाही मला. म्हणजे आय एम कम्प्लिटली डिस्ट्रॅक्टेड, कॅरीड अवे. म्हणजे मला त्याची एक मला ते एक फिनॉमिना कळतो काय आहे तो. म्हणजे डिस्रप्शन माझं होतं. दुसरं म्हणजे झोप कमी झाली आहे का, झोपेत तळमळ होते का, मध्येच जागा येतो, मग मध्ये जाग आल्यानंतर झोप लागत नाही, किंवा पहाटे लवकर जाग येते, किंवा असं होतं की झोप उडतच नाही, किती वेळा झोपलं तरी झोप काही संपत नाही. म्हणजे मला इतका लेथार्जी आली आहे की मला काही करवतच नाही. भूक जास्त लागते का कमी लागते, बोथ वेज. डिप्रेशनमध्ये पीपल टेन टू ईट मोर और ईट लेस, स्लीप मोर और स्लीप लेस. आणि मला काही फिजिकल सिम्टम जाणवत आहेत. म्हणजे मला असं वाटतं की कॉन्स्टिपेशनच आहे, मला काही बरंच नाही वाटत आहे, माय बॉडी इज नॉट फंक्शनिंग प्रॉपरली. ते म्हणतात की ये इसका ना पुर्जा पुर्जा खराब हो गया आहे असं म्हणतात. हे सगळंच ते थकून गेलं आहे आणि आता चांगला तगडा दिसतो, तो काय थकून गेलं आहे असं आपल्याला वाटतं, पण त्याला वाटत असतं, त्या व्यक्तीला वाटू शकत असतं. सो असे जे पॅरामीटर्स त्यांनी वापरले ना तर त्यांना कळतं की क्लिनिकल आहे की काय आहे. क्लिनिकल असेल म्हणजे तीव्र स्वरूपाचं असेल, माइल्ड मॉडरेट टू सिव्हिअर असेल, ASAP ट्रीटमेंटला सुरुवात केली. ॲटलिस्ट कन्सल्ट अ मेंटल हेल्थ प्रोफेशनल. मग ते स्केल्स वगैरे असतात, 20 प्रश्न 24 प्रश्न, त्यानं अंदाज येतो. दिस इज द फर्स्ट थिंग टू मेक अर्ली डायग्नोसिस. अँड ॲज यू नो अर्ली डायग्नोसिस व्हेरी इम्पॉर्टंट. हा एक फॅक्टर झाला इफ थिंग्ज आर नॉट गोईंग वेल. आता त्याच्यात आपण या गोष्टीचा ॲड करायला लागले की सोशल मीडियामध्येच मी असतो का, त्याच्यातच हरवलेलो असतो का, सारखं यूट्यूबमध्येच मी असतो का, स्क्रीन टाईम माझा किती आहे. स्क्रीन टाईम आपला नाही लोक सांगतात तसं किती पाहिजे? ॲक्च्युली दिस इज 7 hours a week अपार्ट फ्रॉम वर्क. अपार्ट फ्रॉम वर्क अपार्ट फ्रॉम वर्क म्हणजे 1 hour a day. 1 hour a day. पण म्हणजे टीव्ही आणि मिळून का नाही, स्क्रीन टाईम हा बेसिकली जस्ट युअर मोबाईल 1 hour a day? 1 hour a day असं लोक स्पेंड करू शकतात अपार्ट फ्रॉम देअर वर्किंग टाईम. ओके. वर्किंग टाईमचा आहे तो लागणार आहे. अपार्ट फ्रॉम दॅट 7 hours a week तुम्ही जर करत असाल, 7 hours पेक्षा जास्त, आणि एनी वन इज डुईंग मोर दॅन 1 hour a day. आय थिंक आय ऑल्सो डू. या सो काय आहे की तो एंटरटेनमेंट आहे का एस्केप आहे, की इट हॅज बिकम अन डिपेंडन्स. आता त्याच्यामध्ये फोमो आहे की एम आय मिसिंग समथिंग, म्हणजे माझं पिअर प्रेशर आहे त्याच्यामध्ये. किंवा त्याच्यामध्ये असं आहे की मला त्यांचा एक खास प्रश्न मी त्यांना विचारत असतो की असं ठरवतोस का रे तुम्ही फक्त 10 मिनटं, आई हातमध्ये चल चल चल, आई 10 मिनटात आलो. हां, पण 10 मिनटाची 50 मिनटं झालेली कळतात का तुला? नाही कळत. म्हणजे यू आर एंगेज्ड, यू आर एडिक्टेड, बिकॉज यू हॅव लॉस्ट सेन्स ऑफ टाईम. सो हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि इट कुड बी साईन ऑफ डिपेंडन्स ऑब्व्हियसली. ऑल्सो इट कुड बी साईन ऑफ एस्केपिझम. From what? Escape from what? एस्केप फ्रॉम द रियालिटी. ती वाईटच असते असं नाही, पण बोर्डम हा मुख्य फॅक्टर आहे. तर ते युवाल नवा हरारी म्हणतात की बोर्डम इज व्हेरी गुड. बोर्डम इज व्हेरी गुड. बोर्डम इज पार्ट ऑफ लाईफ. की बोर्डम आपल्याला सहन करता आला पाहिजे. आपला फ्रस्ट्रेशन टॉलरन्स खूप कमी झाला आहे. आपल्या मनासारखं झालं नाही की खूप फ्रस्ट्रेटेड वाटतं, आणि हे फ्रस्ट्रेशन सहन करावं लागतं ना. फ्रस्ट्रेशन सहन करावंच लागतं, बोर्डम सहन करावाच लागतो. सगळं आपल्याच मनासारखं
हवं तसं आपल्याला एंटरटेन करेल असं काही जगाने ठेका घेतला आहे का, तुला मजेत ठेवतो असं नाही, कोणीही घेतलेलं नाही आहे. तरीसुद्धा आपल्याला असं वाटत असतं. सो हा बोर्डम सहन आपण करू शकतो का? हा बोर्डम म्हणजे काय, तर तुम्हाला मोनोटनी आवडत नाही, तुम्हाला काहीतरी असं पाहिजे की ज्याच्यामुळे तुम्ही डिस्ट्रॅक्ट होऊ शकाल. म्हणजे काय, तर मला आत्ता माझी धिस मोमेंट इज आय कांट फाइंड एनी एक्साइटमेंट. सतत एक्साइटमेंट का पाहिजे? यू कॅन जस्ट बी व्हॉट यू आर. पण जर ओरिजिनलीच तुमचं डोपामिन आणि सेरोटोनिन आता धिस इज कमी असेल तर? आता नाही, धिस इज हे ना म्हणजे धिस इज अन आफ्टर थॉट. म्हणजे डोपामिन असेल, अमुक असेल, तमुक असेल, काय न, पण डोपामिन मुळे होतं असं नाही आहे. इट इज पार्ट ऑफ द स्टोरी. हं. म्हणजे कसं की डोपामिन इज व्हॉट इसेन्शियली डोपामिन इज अन एक्सायटेटरी थिंग. लोकांना वाटतं की त्यांनी हॅपीनेस येतो. नो, डोपामिन इज बेसिकली मोटिवेटिंग आहे ते. मी तुम्हाला डोपामिन आहे. बिकॉज आय एम वेटिंग फॉर समथिंग टू हॅपन. आय एम वेटिंग, काहीतरी मिळेल, काहीतरी मिळेल. सो दॅट इज डोपामिन. आणि तुमचं एवढं तुम्ही डोपामिन तयार करत राहता बॉडीमध्ये की देर विल बी अ टाईम वेन आणखीन डोपामिन देता येत नाही बॉडीला. सो यू आर आस्किंग फॉर इट बट नॉट गेटिंग इट. हं. सो असा हा डोपामिनची स्टोरी आहे. त्यामुळे ते डोपामिन डिटॉक्स आपण जे म्हणतो ते खरं की बिकॉज यू वॉन्ट एक्साइटमेंट. डोपामिनचं स्टोरी ऑफ एक्साइटमेंट की ती तुम्हाला सतत हवी असते, म्हणून तुम्ही काहीतरी करत असता. मग ते तुम्ही वीड घ्या, अमुक घ्या, तमुक घ्या किंवा स्क्रीन असं घ्या. दॅट डज नॉट इन्क्लूड युअर टीव्ही टाईम, Netflix टाईम अँड जनरली म्हणजे ऑल तुम्ही दिस इज एंगेज्ड विथ द स्क्रीन विच इज नॉट ॲडिंग एनी रिअल व्हॅल्यू. व्हॅल्यू टू युअर लाईफ इन टर्म्स ऑफ नॉलेज. कारण कसं आहे की एक आणखीन खूप इंटरेस्टिंग स्टडी आहे. त्यांनी कॉम्प्युटरवरती सर्च करणाऱ्या माणसांना हं. असं सगळे लावले इलेक्ट्रॉनिक्स वगैरे ते, आणि दे वर मेजरिंग देअर ॲड्रिनलिन वगैरे ऑल्सो. आणि त्यांना सांगितलं की तुम्ही बघा, सर्च करा. प्रत्येक वेळेला सर्च करताना जी ब्लू टिक येते ना, ब्लू लाईन्स येतात ना, त्याच्यावरती आपण एंटर करतो की यू आर टेकन समवेअर एल्स. मग ते यू आर टेकन स्टील समवेअर. एव्हरी टाईम तुम्ही क्लिक करता युअर ॲड्रिनलिन शूट्स, हं. युअर डोपामिन चेंजेस. कारण काय बरं असेल इकडे, ह्याच्यात मी इतके एंगेज राहता आणि फायनली ॲट द एंड ऑफ द डे विल से की काय मिळालं मला, तर काहीच सांगता येत नाही. ऑलमोस्ट नथिंग. पण मग हल्ली आपण नॉलेजसाठी जातो Googleवर आणि YouTubeवर. मग काय करायचं? म्हणजे देर इज पर्पजफुल ॲक्शन. हं. आता खूप माझी बायको आता रेसिपी शिकवत असते, शिकत असते. म्हटलं की आता अन्नपूर्णा आणि तिरुचिरा वगैरे पुस्तकं कुठे गेली, त्यामुळे मी यूट्यूबवरनं शिकते. ठीक आहे, बट इट्स अ पर्पजफुल टाईम बाउंड ॲक्टिव्हिटी. मी तुम्ही म्हणाल की हा 5 मिनिटाचा आहे ना, तो मी बघते, मग मला आता नाही बघत असं. म्हणजे यू आर व्हेरी पर्पजफुल ॲक्टिव्हिटी. यू आर मोटिवेटेड अँड युअर मोटिवेशन इज, तुमचं ते समाधान होतं आणि तुम्ही थांबता. तुम्ही दिवसभर रेसिपी नाही बघत ना, पोट नाही भरत, त्यांनी काहीच होत नाही. सो पर्पजफुल ॲक्शन आणि टाईमपास ॲक्शन ह्याच्यामध्ये आपण फरक केला पाहिजे. हं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला आठवतं, IIT मधला एक मुलगा आला होता, त्याला तो जस्टिफाय करत होता की हाऊ गुड इट इज. असे वाईट कोणीच म्हणत नाही त्याला, पण तुला कळतं का, हा त्याला प्रश्न विचारतात की तू 5 मिनटं म्हणून बसतोस, त्याची 50 मिनटं झालेली तुला कळतात का? नाही कळत. बरं, हे करायला पाहिजे त्यामुळे तुझा अभ्यास चुकतो हे तुला कळतं का? हो. त्यातला सगळा कंटेंट तू तुझ्या अभ्यासाला वापरू शकतोस का? नाही. म्हणजे काय आहे, म्हणजे कोणत्या तरी एका सो कॉल्ड शक्तीने, एजन्सीने आपण म्हणूया, कोणत्या तरी एका एजन्सीने तुझा टाईम आणि तुझी एनर्जी तुझ्या नकळत चोरली. यू डोंट ओन युअर टाईम. यू डोंट ओन युअर quest for knowledge. Somebody else owns. And who owns? Somebody wants to make a commercial use of your time. They are very smart people. They want you to be engaged all the time. म्हणजे काहीतरी निघेल त्यातनं. लाखो करोडो माणसं बघतात. त्यातले 25, 30, 40 माणसांनी जरी त्यांचे काय ते सेल करायच्या गोष्टी घेतल्या, तरी झालं ना काम त्यांचं. हं. सो म्हटलं बघ, ब्रिटिशांचं राज्य संपलं, पण आता नवीन राज्य आलं आहे आपल्यावरती. अँड वी आर बिंग एन्स्लेव्ड. आपण गुलाम झालो.
गुलामाकडे काय नसतं, स्वतःचा निर्णय घेण्याची शक्ती नसते आणि स्वतःचा टाईम त्याच्याकडे नसतो. ही डझन ओन टाईम, इट डज नॉट ओन हिज डिसिजन मेकिंग, इट डज नॉट ओन हिज थॉट्स. हू ओन्स? यूट्यूब ओन्स, गुगल ओन्स, अँड फॉर व्हॉट? ऑथेंटिसिटी काहीच नाही. काही काही पेशींना मी ते लिहून देतो, स्टॉप गुगलिंग, तुम्ही अर्धे बरे व्हाल. अमेरिकेतल्या एका पेशंटला मी सगळं ऐकल्यानंतर तर म्हणाल मी काय ट्रीटमेंट घेऊ, म्हटलं सांगू तुला, सत्य सांगू तुला, स्टॉप गुगलिंग, बरा होशील. काही दिवसांनी फोन आला, सर आय स्टॉप गुगलिंग, आय एम फिलिंग मच बेटर. कारण इतकं डोक्यामध्ये जो सतत बदल इतकं क्लटर आहे डोक्यामध्ये, इतकं क्लटर आहे की ते मला काढायचं पण कळत नाही. हे क्लटर आहे हे कळत नाही आणि क्लटर कसं काढायचं हे कळत नाही. आपण आता इतका डाएटवरती आपण बोलत असतो, म्हणजे व्हॉट वी पुट इन द स्टमक, दे आर सो कन्सर्न की फास्टिंग करा, अमुक करा, 12 तासांनी खा, वॉट एव्हर. बट आर वी अवेअर व्हॉट वी आर पुटिंग इन आवर ओन हेड? तिथे क्लटर किती जमा झालं आहे आणि ते किती चॅटर बॉक्स आहे तो. ब्रेन इज 24 hours टॉकिंग टू अस. वी आर टॉकिंग टू अवर सेल्स 24 hours अ डे. झोपेत सुद्धा स्वप्न म्हणजे एक प्रकारचा डायलॉगच असतो तो. सतत चॅटर बॉक्स चालू आहे, ती बंदच होत नाही. मोस्ट ऑफ इट इज निगेटिव्ह इन नेचर. नेचर स्टिक्स टू यू. पण असं पण आहे ना, की ते तर मन मला करायला लावतंय. मी कंट्रोल नाही करू शकत आहे ते. मग ह्या मनाला मी कंट्रोल नाही करत. इट इज लाइक अ मंकी माइंड. या तर मग मी या मनाशी मैत्री कशी कशी करायची? करू? व्हेरी गुड. खूप छान प्रश्न आहे. कारण हा माझा पण एक इंटरेस्टिंग टॉपिक आहे मन. मनाची मैत्री म्हणजे विनोबाच्या गीताईमध्ये त्यांनी म्हटलं की सगळ्या आठवत नाही शोध, मन जाऊ दे, ते म्हणतात की मनच आपला शत्रू, मनच आपला बंधू, असं म्हणतात. तर मनच आपला शत्रू आणि आपला मित्र असतं. उद्धरावा स्वय आत्मा खचू देऊ नये करी, मन आत्माची आपला बंधू, आत्माची रिपू आपला. खूप सुंदर विनोबाने केले गीतेचं भाषण. तर त्याच्यामध्ये मित्र कसं बनवायचं, तर स्वतःशी संवाद काय होतो तो महत्त्वाचा. बी अवेअर ऑफ दिस. आपला मी चॅटर बॉक्स सतत बोलत असतो म्हणजे काय, तर वी आर माइंडलेस. म्हणजे वी हॅव बिकम सो रोबॉटिक दॅट वी डोंट नो दॅट वी आर रोबोज. लाईक रोबोज डोंट नो दॅट रोबोज. त्यांना कुठे कळतं आपण रोबोट म्हणून? दॅर नो सेन्स ऑफ कॉन्शियसनेस. दे डोंट नो दे आर रोबोज. वी हॅव बिकम रोबोज. वी डोंट नो वी आर रोबोज. सो इतका तो रोबॉटिक आहे. वी हॅव बिकम सो माइंडलेस की माइंडफुलनेस शिकवणाऱ्या प्राध्यापिका आहेत, सिनियर लेडी, एलेन लँगर म्हणून. तिचं खूप वाक्य मला आवडतं. वी आर सो माइंडलेस दॅट वी डोंट नो वी आर माइंडलेस. या लेव्हलला आपण आलेलो आहोत. त्यामुळे तो जो त्याच्याविरुद्ध माइंडफुल ना, सो वी आर अवेअर, गोष्टी थांबवता येतात ना. जसं आपण इट्स व्हेरी सिम्पल. जे प्रॅक्टिकली आपण करत असतो ते फक्त मनाबरोबर करायचं आहे. आय विल गिव्ह यू खूप ऑर्डिनरी उदाहरण देतो. आपण समजा पावसाळ्यामध्ये निसरड्या जमिनीवरनं चालत असलो तर आपण प्रत्येक पाऊल जपून टाकतो की नाही? कारण ही जमीन निसरडी आहे, हा रस्ता ओला आहे, इथनं हळू ड्राईव्ह केलं पाहिजे, केअरफुली ड्राईव्ह केलं पाहिजे. तुम्ही असं नाही म्हणून मी एक पाय जपून टाकला, आता मी पुढे कसाही चालू शकतो. नो, यू हॅव टू बी अवेअर टिल यू वॉक दिस पाथ. अवेअरनेस हा एका क्षणाचा नसतो, तर अवेअरनेस ठेवायचा असतो. सो वेन यू बिकम अवेअर, एम आय वेस्टिंग माय टाईम, तर मग आय कॅन स्टॉप इट. जर मला कळलंच नाही की मी अवेअर नाही, तर मग मी अवेअरनेसवर येऊ कशा? तर जेव्हा तुम्हाला कळतं की अरे वी आर राईट नाऊ, आय एम अवेअर दॅट आय एम थिंकिंग नॉनसेन्स, तर आय कॅन से टू माय सेल्फ, आय डोंट वॉन्ट टू. आय विल गेट सम रिस्पाईट. आणि इफ यू आर कॉन्स्टंटली अवेअर, तर यू विल नॉट गेट इन टू दॅट ट्रॅप. सो आपण कॉन्स्टंटली अवेअर असतो ना, गाडी चालवत असताना आपण कॉन्स्टंटली अवेअर असतो आणि आपण येलो सिग्नल बघत असतो विच सेज स्लो डाऊन. वी आर नॉट लुकिंग ॲट ग्रीन और रेड, वी आर लुकिंग ॲट येलो विच गिव्स यू, आधी वॉर्निंग देतो की आता स्लो डाऊन कर. सो वी नीड टू डेव्हलप दॅट स्किल
पण हल्लीच्या इन्स्टंट जगामध्ये अवेअरनेस डेव्हलप अवेअरनेससाठी गोळी नाही ना, नाही. आपल्याला इन्स्टंट हवं असतं. त्याच्यासाठी माइंडफुल मेडिटेशन असतं. त्याच्यासाठी माइंडफुल. व्हॉट इज माइंडफुल मेडिटेशन अल्टिमेटली? इट्स अ वे ऑफ being aware of yourself. And aware of what? The anicca, the impermanence of mental phenomena. आपल्या मनात विचार येत असतात, बॉडी सेन्सेशन येत असतात. उदाहरणार्थ काय माणसाला म्हटलं की तू बस मेडिटेशनला, पहिल्या 30 सेकंदात म्हणतो काय कंटाळा आला, उठतो, पाय दुखतो, कशाला, खरंच काही उपयोग आहे का, किती वेळ बसायचं, 30 सेकंद झाली का 1 मिनिटं झाल्या, काही कळतच नाही. These are thoughts which arise in the mind. There is discomfort in the body. Discomforting thoughts are coming. नंतर तुम्हाला असं असतं की अरे मला हे तर करा, आता हे मला करायचं आहे, आता जाऊन कुकर लावायचं, मी आता कुकर लावायचं, अरे याला फोन करायचा राहिला, अरे हे बघायचं राहिलं. सो दीज आर इंटेन्शन्स, इम्पल्सेस. जेव्हा आपण हा मनात उद्भवणारा विचार, भावना, बॉडी सेन्सेशन्स, इमेजेस, मेमरीज, इम्पल्सेस या सटकतात, त्या लेख लाटा येतात आणि जातात, मी त्या पकडतो म्हणून ते मला चिपटून राहतात. तर जाताना बघितलं की आपल्याला कळतं, आपण म्हणतो की किती लाटा येत आहेत ना, असं आपण म्हणतो किती लाटा येत आहेत ना, अरे जेवढ्या आल्या तेवढ्या गेल्या ना परत, म्हणून तर नवीन लाट आली. सो जेव्हा तुम्हाला कळतं की ह्या लाटा आहेत, ते येतात आणि जात असतात, तसं माझ्या मनात ह्या गोष्टी उमर्ज होतात आणि जात असतात. सो ते तरंग आहेत मनावरचे, ते येतात आणि जातात. ते मला जे चांगले पाहिजे असेल ते मी धरतो, ज्याने मला आनंद मिळतो, मला मोटिवेशन मिळतं, ते मी धरतो. नाही तर झाडाला मिठी मारायची आणि आरडाओरडा करायचा की मला झाड सोडत नाही. झाड कसं सोडेल तुला? झाडाने धरलेलंच नाही आहे, तू जाऊन पकडलायस ना. सो तुम्हाला हा जेव्हा अवेअरनेस येतो की मी झाडाला पकडलेलं आहे, तेव्हा मी सोडू शकतो ना, नाही तर आयुष्यभर बोंबलत राहणार, मला झाड सोडत नाही. सो हा अवेअरनेस इज टू बी कल्टिवेटेड. हे कल्टिवेट करण्यासारखी गोष्ट की आपण त्याची जोपासना करू शकतो, विकसित करू शकतो. दिस इज मनोविकास. वेन आय एम अवेअर, दिस इज वेअर आय एम नाव, तर मग मी त्याच्यावरती रेग्युलेट करू शकतो. म्हणजे आता कसं आहे की हे सगळं आपण बोलत होतो, सेल्फ रिपोर्टिंग होतं हे. आफ्टर FMRI, फंक्शनल MRI वरनं they have seen की brain really changes. There is a neuroplastic brain. It has changed its habits. It has created new things in the mind. वेगळ्या प्रकारे ती न्यूरल सर्किट्स तयार होतात आणि यू टेंड टू बी अवे फ्रॉम ऑल दॅट. सो दॅट वॉज लाईक अ रिव्होल्युशन. म्हणून त्यांनी म्हटलं की रेव्होल्युशन आहे. सो अवेअरनेस इज द की which tells you what's happening. Otherwise, we will not know. मला असं वाटतं जेवढं आपण म्हटलं मन अथांग आहे, त्याचा हो. थांगपत्ता लागत नाही. आता आपण जस्ट वी आर स्क्रॅचिंग द Yeah, we are सर्फेस scratching अँड the वी आर surface. गोइंग इनसाइड. पण ते करताना आपण सायकॉलॉजी, फिलॉसॉफी, अरे अध्यात्म, दुनियाभर की सफर. दुनियाभर की सर्व काही आपण याच्यामध्ये बोललेलो सर्व आहोत. काही तर मला असं वाटतं की खूप आहे बोलण्यासारखं. खूप खूप आहे. आणि आता आपण पुढच्या एपिसोडमध्ये पण असेच काही टॉपिक्स नक्की डिस्कस आय करूया, वुड लव्ह. आय नाही वुड का? लव्ह. आणि म्हणजे इथे ना आलं की एक करायला लागतं. हां. तुम्ही लगेच असे आता काय? एक्साइट होत की पुन्हा येणार हे प्रॉमिस आमच्या दर्शकांना द्यायला लागतं ऑन कॅमेरा. हा म्हणजे आपण काय करणार आहोत, मी दर्शकांना सांगते की सर्वप्रथम आभार. ओके, आणि मी तर ऍक्च्युली ना खूप गुंतून गेले, म्हणजे मीच विसरले हा पॉडकास्ट आहे हे. खूप छान गप्पा मारता आल्या आणि बऱ्याच वर्षांनी भेटले होते आणि या विषयावर म्हणजे खूप काही समजलं. हा टॉपिक नव्हताच, मला असं वाटतं बरंच काही याच्यामध्ये होतं. तर माझी दर्शकांना एक विनंती आहे, व्ह्युअर्सना, की हे जर आवडलं असेल, आवडलं असणारच आहे, तर पुन्हा डॉक्टर बर्वेंना बोलवा असा कॉमेंट्स मध्ये लिहा. ओके. ते जरूर येतील. याल ना तुम्ही? नक्की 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 येणार. येतील. आणि कोणत्या विषयावर, कारण आज आपण डिप्रेशननी सुरू केलं आणि एका वेगळ्याच विषयात घुसलो, की म्हणजे आजार एक दिसतोय पण सोल्युशन दुसरीकडेच आहे आणि तो मनोविकासातून जाणारा हा मार्ग त्यांनी आपल्याला दाखवला आणि तो मार्ग आपल्याला चोखाळायला हवा. त्यांच्या मार्गदर्शन आपल्याला मिळतच राहील. त्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे
खूप खूप आभार आणि आपल्या दर्शकांचे पण खूप आभार. तुम्हाला आवडला असेल हा एपिसोड तर जरूर तसं लिहा. कुठल्या विषयावर तुम्हाला अजून ऐकायला आवडेल ते पण लिहा, म्हणजे पुढच्या वेळेला आपण डॉक्टर बर्वेंना बोलवू. हा एपिसोड आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करा. धन्यवाद.